अशा प्रकारे आपण ह्या 9व्या अध्यायापर्यंत आज आलो आहोत, की जिथे आपण अगदी पहिल्या अध्यायापासून जिथे विषण्ण झालेला आहे अर्जुन आणि सगळ्या ज्ञानोपदेशाला सुरुवात झालेली आहे भगवद्गीतेच्या, ज्या दुसऱ्या अध्यायापासून खूप महत्वाचं असं ज्ञान, बुद्धियोग, सांख्ययोग आणि त्याच्यामध्येच कर्मयोग, कर्मसन्न्यास योग असे हे योगांचे अनेक प्रकार आणि अनेक प्रकारचं ज्ञान घेत घेत आपण आज अत्यंत गोपनीय असं राजगुह्य म्हणजे जे अत्यंत गोपनीय असं ज्ञान कृष्ण अर्जुनाला देणार आहेत. जसं आपण म्हटलं की 6व्या अध्यायापर्यंत पूर्ण कर्मयोगाबद्दल भगवंतांनी सांगितलं. बरेचसे हे जे संदर्भ होते हे कर्मयोगाशी संदर्भित होते आणि 7व्या अध्यायापासून आपण ह्या भक्तियोगाच्या, मग ह्याच्यामध्ये योग सगळे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. मग कर्म करायचं भगवंत सांगतातच आहेत, परंतु याच्याबरोबर भक्तीचे मार्ग कुठले आणि भगवंत स्वतःच्या मुखकमलातून जे आपण कालच्या अध्यायामध्ये 8 प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत अर्जुनाच्या, की ब्रह्म म्हणजे काय, अधिभूत, अधियज्ञ आणि या सगळ्यांची उत्तरं भगवंतांनी, की आदिदैव आणि हे सगळ्यांचं जे सगळ्यांची जी पूजा पोहोचते ती भगवंतांपर्यंत पोहोचते. आणि मग भगवंतांनी मुख्य गोष्ट सांगितली, की हे सगळं नामस्मरण या भक्तीच्या मार्गावरती तुम्ही आलेले आहात आणि जेव्हा या अध्यात्माच्या मार्गावरती तुम्हाला जेव्हा परमतत्व आणि भगवंत हे जे परमतत्व जेव्हा जाणून येतं आणि जेव्हा भगवंताला जाणायला लागता, तेव्हा कुठेतरी त्या मार्गावरती तुम्ही आहातच, परंतु तुम्हाला मृत्यू समय आणि मग हे मृत्यूविषयी बोललं जातं का, की मृत्यूविषयी जेव्हा तुम्ही फक्त तुमचं जेव्हा सगळं जसं आपण म्हटलं की सगळं आटोपलं येतात आणि मग तेव्हा तुमची असतात का इंद्रिय, तुमची सगळं शारीरिक मानसिक ह्या प्रकारे कशी कशी ती स्थिती असते आणि त्या वेळेला तुम्ही खरोखर भगवंतांचं ध्यान आणि खरोखर भगवंतांचं हे तेवढ्या सामर्थ्याने करू शकता का. तर यासाठी भगवंत जे युधिष्ठिराला जो प्रश्न विचारला होता यक्षाने, की याच्यासाठी ही अद्भुत गोष्ट आहे की सगळे जगतायत आणि ही मूढ लोक ह्या जगामध्ये, ह्या भौतिक जगामध्ये, सगळ्या भौतिक बंधनांमध्ये मी आनंदी आहे, माझं चाललंय सगळं, पण पुढे काय वाढून ठेवलंय याचा विचार नाही केला जात. पण तो बोलला पाहिजे आणि त्याच्याबद्दल नक्की लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याच्यासाठी होणारी तयारी. तयारी म्हणजे शेवटी तुम्ही काय, जर तुम्हाला या भौतिक जगामध्ये अडकायचंय, पुन्हा त्याच बंधनांमध्ये आणि पुन्हा याच जन्म मृत्यू जरा जरा व्याधी या सगळ्या बंधनांमध्ये आणि या त्रैगुणिक जसं त्याच्यावरती परिणाम आहे, जे आपण सत्व रज आणि तमगुणांचा प्रभाव असणाऱ्या या भौतिक जगामध्ये जशा प्रकारे मनुष्य वागतोय आणि जशा प्रकारे मनुष्य आयुष्य जगतो आहे त्या प्रकारे कुठल्या याला जाणार आहे, म्हणजे पुढे काय आहे, की आपण पुढे काय होणार आहे आणि पुढे काय, या गोष्टीचा विचार केलाय का कधी मनुष्याने. आणि तो विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत, की म्हणून मृत्यू समयी सुद्धा भगवंतांचं स्मरण व्हावं आणि ते कशा प्रकारे व्हावं आणि त्या करण्यासाठी काय तयारी आणि कशा प्रकारे ते मनामध्ये स्मरण राहिलं पाहिजे. आणि म्हणून जी भरत महाराजांची गोष्ट सांगितली मी, की ज्या हरणाचं ती सतत मग सगळं विसरलेलं आहे आणि मग तुम्ही भगवंताला सकाळ दुपार संध्याकाळ रात्रीमध्ये 5 मिनिटं नाही खाऊ देऊ शकत. इतके तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये तल्लीन होता, की ज्या प्रकृतीने ज्या सगळ्याची निर्मिती आणि प्रलय हे सगळ्याचे जे कारणाचे परम कारण असे भगवंत आहेत, त्यांचं तुम्ही 5 मिनिटं पण ध्यान नाही करू शकत. आणि मग इथे कुठेतरी तुम्ही विचार करायला हवा. आणि म्हणून जेव्हा खरोखर ही तयारी करायची आणि खरोखर भगवंतांकडे आणि भगवंतांच्या गोलोकामध्ये जायचं आहे, जेव्हा या जन्म मृत्यू जरा व्याधीनंतर या जीर्ण शरीराला जेव्हा सोडलं जाईल, तेव्हा त्या देहाला कुठे जायचंय किंवा कुठे हा आत्मा दुसरं शरीर घेईल. पण जर आपल्याला या भौतिक बंधनांमध्ये अडकायचं नाहीये, तर नक्कीच या भक्तीच्या मार्गावर कसं यायचंय, असं भगवंतांनी हे स्मरण करताना सांगितलेलं आहे. आणि म्हणून या गोष्टी रूप आणि म्हणून पुढे जाऊन भगवंत म्हणतायत, की नामस्मरण, मग म्हणून तुम्ही कुठल्या वयापासून, किंवा जसं श्रीला प्रभुपाद हे शुद्ध भक्त, की शुद्ध भक्तांनी कसं सगळ्यांना कृष्ण भावनेचा प्रसार कशा प्रकारे केला आणि मग त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या मग देवी देवतांचं प्रार्थना केली जाते किंवा वेगवेगळ्या देवतांची स्मरण केलं जातं, की तात्पुरतं तेवढं मिळवण्यापुरतं केलं जातं, पुन्हा विसरलेत. परंतु जे शुद्ध भक्त, जसं मी परवाच्या अध्यायामध्ये, की जे अर्थार्थी ज्ञानी आणि जिज्ञासू या व्यक्ती यांचं कारण आहे, कुठेतरी त्यांचं फळाचं कारण आहे किंवा परंतु कृष्णाला परत विसरत नाहीये, पुन्हा त्या मार्गावर येतायत ते आणि पुन्हा त्या मार्गावरती जाऊन एका शुद्ध भक्तीकडे वळतायत आणि ती शुद्ध भक्ती मग भगवंत माझं सहाय्य करायला आहेत आणि भगवंतांवर जी दृढ श्रद्धा बसते
आणि ती दृढ श्रद्धा जेव्हा कळली आहे तेव्हा भगवंत म्हणतात मग नक्कीच तू या जगामध्ये परत येणार नाहीस. आणि मग तुझी कर्म म्हणून अगदी शेवटी भगवंतांनी कालच्या अध्यायामध्ये की मग ती जी सकाम जरी कर्म असतील, मग तुम्ही जरी त्या कर्मांच्या फळांचं, पण त्या कर्माच्या फळांना तुम्ही काही महत्वच देणार नाही, ती आपोआप मिळतील तुम्हाला आणि त्या मिळतील त्याचा उपभोग पण घ्या किंवा त्या मिळतील त्याचा स्वीकार करा तुम्ही, कारण ते कुठेतरी अकर्माकडे नेणारी आहेत आणि कुठेतरी तुम्ही भक्तीच्या मार्गाने कृष्ण भावनेने त्याचा उपयोग करताय. जसं प्रभुपादांचं उदाहरण दिलं की सगळ्याचा वापर करून कशासाठी करतायत की कृष्ण सेवेसाठी पैसा मिळवतायत किंवा जे काही देणग्या मिळवतायत, पण कुठे जात आहे ते किंवा कशासाठी केलं जात आहे, तर भगवंतांसाठी आणि कृष्ण भावनेने प्रत्येक गोष्टी की कृष्ण हे तुझं आहे. म्हणून अर्जुनाला कृष्णाने सांगितलं की कर्म करूनच तू कर, तू नुसतं जंगलामध्ये जाऊन संन्यास घेऊन तुला काही साध्य होणार नाहीये, तर तू क्षत्रिय म्हणून तुझं कर्मकरण ते मला दे. हे प्रत्येक वेळी मला सांगावंसं वाटतं, कारण कुठेतरी आपण पुढे जाताना या गोष्टींचा उल्लेख होणं महत्वाचं वाटतं. आणि अशा प्रकारे आज आपण या भगवंत सांगतायत की पुढे जाऊन आज आपण या गोपनीय ज्ञानाला सुरुवात करणार आहोत. मग काय आहे हे, तर काय आहे तो श्लोक मला म्हणायची खूप इच्छा आहे की कुठला श्लोक आपण आता म्हटला तर नक्कीच आपण त्या श्लोकाबरोबर तो अर्थ जाणून घेऊया. एखाद दुसरा श्लोक बरोबर म्हटल्यानंतर की इदम तू ते गुह्यतमम, श्री भगवान वाच, भगवान म्हणतायत इदम तू ते गुह्यतमम प्रवक्ष्याम्यसु मनसूयवे ज्ञानम विज्ञान संहितम यज्ञात्वा मोक्षसे शुभात. की भगवंत म्हणतायत, परात्पर भगवंत म्हणाले की माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मुत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त असं ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. मग आता भगवंत का म्हणतायत असं, की जसं आपण बघितलं की या सगळ्या मोहजालांमध्ये आणि जसं आपण त्या 3 कठपुतल्या बघितल्या की मद, मोह, मत्सर, आणि जसं मोहामध्ये की जसं आपण कालच्या गोष्टीमध्ये एक तुम्हाला जी मी सांगितली अजामिलाची पण गोष्ट, त्या अजामिलाच्या गोष्टीमध्ये तुम्ही बघितलं की कुठेतरी मन इतकं इतकं कंट्रोलच्या बाहेर आणि इतकं जाऊ शकतं, कारण मोह, मग ती लस्ट, जसं मी त्या दिवशी सांगितलं की हा जो मोह आहे, या मोहाला आवर घालण्यासाठी काय केलं पाहिजे आणि ते काय करण्यासाठी त्या मनाला कसं बांधलं पाहिजे. आणि मग त्या अजामिलाची कशी गत होते आणि अजामिलाने जेव्हा त्याला पुन्हा जन्म मिळाला तेव्हा त्यांनी केलेल्या पुण्यकर्माची त्याला आठवण झाली. आणि म्हणून हे खूप महत्वाचं आहे की आधीच्या जन्मामध्ये केलेल्या पुण्याची नक्कीच आठवण होऊन त्याच्या पुढे ते केलं जातं आणि म्हणून कुठेतरी त्याला परत संधी मिळाली. त्या पुण्यकर्माचा प्रभाव म्हणूनच, पुण्यकर्मामुळेच त्याला ती परत संधी मिळाली. जरी त्यांनी त्या वेश्येबरोबर चुकीचे व्यवहार करून आणि नंतर ही खूप गैरव्यवहार केले, तरी सगळ्या पापांमधून जाऊन सुद्धा पुढे जाऊन त्याला कुठेतरी पुण्याच्या मार्गावरती येता आलं. आणि म्हणून जेव्हा यमदूतांकडे आणि वैकुंठ दूतांमध्ये जेव्हा या गोष्टींची चर्चा झाली, तेव्हा याला पुण्य आणि पापाचं कुठेतरी जो घडा बरोबरीने भरतो आहे, त्याच्यामुळे याला कुठेतरी आपण याला एक संधी दिली पाहिजे आणि म्हणूनच त्याला पृथ्वीवर पुन्हा जन्म दिलेला आहे. आणि मग तो ऋषिकेशाला जाऊन आणि मग स्वतःची पापं सगळी भेटून आणि पुण्याच्या मार्गाला पूर्णपणे जाऊन मग त्याला वैकुंठाला प्रवेश मिळाला, त्याला मोक्ष मिळालेला आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात की कुठेतरी मोह, मद, मत्सर, मग हा मत्सर जेव्हा आपण म्हणतो की मद आहे, मत्सर आहे, मोह आहे, क्रोध आहे, त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीचा भ्रम आहे, हाव आहे. मग आता हे जे 6 गुण, अवगुण आपण म्हटलेले आहेत, या अवगुणांना जेव्हा भक्तीच्या मार्गावर घातलं जातं आणि जेव्हा त्यांचा विचार भक्ती, फॉर एक्झाम्पल याचं उदाहरण दाखल मी तुम्हाला सांगते की कशा प्रकारे त्याला कसं आपण म्हणू की त्याचा वेगळ्या अर्थाने, म्हणजे त्याची दुसरी बाजू बघून त्याला चांगल्या प्रकारे कसं बघितलं जातं, की ज्याचा क्रोध, आता क्रोध याच्यावरनं मी सांगते की हनुमानाला रावणाविषयी इतका क्रोध आलेला की त्यांनी त्याची लंका जाळली. पण ती लंका जाळली त्याच्या मागे कशासाठी, तर भगवंतांसाठी केलं. त्या क्रोधाची जी गोष्टी परिणिती जी आपण म्हणतो, त्या क्रोधाची परिणिती ही चांगल्या गोष्टीसाठी झालेली आहे. आणि म्हणून या क्रोधाला भक्ती मार्गावर घालून नक्कीच एका चांगल्या प्रकारे तुम्ही हँडल करू शकता. चांगल्या प्रकारे ती गोष्ट हाताळली जाऊ शकते. तशाच प्रकारे तुम्ही मोहाला, जसं मी म्हटलं की मोहालाही आवर घालू शकता की कुठल्या गोष्टींनी मग कशा प्रकारे ते करू शकतात. तर प्रत्येक गोष्टीला तुम्हाला उदाहरण दाखल द्यायचं झालं तर मी तुम्हाला एक अजून उदाहरण देऊ शकते.
की प्रत्येक गोष्टीला मोह, मद जसं मी म्हटलं. पण याच्यामधला हा जो मद म्हणजे गर्व आहे. मग जसं मी तुम्हाला अमरीश महाराजांचं उदाहरण दिलं, की जे फोर्ड कंपनीचे मालक, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचा गर्व, मग गर्व का नव्हता? तर गर्व नव्हता, त्यांनी सगळं कृष्णार्पण केलं. सगळं कृष्ण भावनेने ज्या प्रकारे त्यांनी ते व्यवसाय केला, त्याच्या मागे जे काही त्याच्यातनं उत्पन्न मिळायचं, त्याच्यात त्यांनी मंदिरं बांधली आणि त्या कृष्ण म्हणजे जो काही संपत्ती मिळत होती त्याचा सदुपयोग केलेला आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा आपण अवगुणाला त्या गुणामध्ये अँटिडोट्स तसं म्हणतात, तसं त्या गुणामध्ये परिवर्तन या आपण मद, त्याच्यानंतर काम, क्रोध या गोष्टींचं करू शकतो किंवा भ्रम आहे, त्या भ्रमाला सुद्धा कुठेतरी आपण दिव्य ज्ञानाकडे देऊ शकतो, की माणूस भ्रमामध्ये आहे, कुठल्यातरी भ्रमिक कल्पनेमध्ये वावरतोय, पण त्याला आपण बाहेर खेचू शकतो आणि त्या प्रकारे त्याचा भ्रम दूर करून दिव्य प्रमाणे तो करू शकतो. पण या सगळ्या गोष्टींमध्ये एक जे भगवंतांनी म्हटलंय, की "तू माझा कधी मत्सर करत नाहीस." हा जो मत्सर आहे ना, हा मत्सराचं काही होऊ शकत नाही. या मत्सराला आहे ना मनापासून याला मुळापासून मनातनं काढलं पाहिजे. या द्वेषी भावनेला तुम्ही कुठल्याही गोष्टींनी म्हणून या द्वेषाला कसं माहितीये का इंग्लिशमध्ये जसं एक डेफिनेशन केलंय, की मला बरं वाटतंय तुझ्याकडे हे आहे. म्हणजे मला तुझ्याकडे आहे ते आवडतंय. आय लाइक व्हॉट यू हॅव इट, बट आय डोंट लाइक दॅट यू हॅव इट. एक लक्षात घ्या, की कसा हा द्वेष केला जातो, की मला माहितीये, की तुझ्याकडे आहे ते मला आवडतंय, पण माझा द्वेष का? कारण मला ते तुझ्याकडे म्हणून राग येतोय. मला हे तुझ्याकडे असल्याचं आणि इथे कुठेतरी ही लस, इथे कुठेतरी हा द्वेष दिसतोय आणि मग हा मुळापासून काढून कारण हा द्वेष कुठेतरी खूप अधोगतीला आणि खूप अधःपतनाला नेणार आहे. कारण आपण म्हणतो तो हेल्दी असणं पण नाही. त्या द्वेषाला कुठेतरी ती जर भावना पुढे जाऊन खतपाणी घातलं गेलं त्याला, तर त्या खतपाणी घातलं गेलं तर ती कुठेतरी फक्त वाईटाकडेच नेते. आणि म्हणून या द्वेषाला मुळापासून काढलं पाहिजे आणि ह्या द्वेषाला मुळापासून काढण्यासाठी जसं आपण म्हणतो, की झाडाला जाळलं जातं, पण झाडाला मुळापासूनच त्या झाडाला सगळं केलंय त्याचं हे नष्ट केलं जातं. पण कुठेतरी मुळं कुठे? त्याची मुळं, बीजं जी रोवली गेली आहेत, ती त्या भक्ती मार्गाने आणि म्हणूनच कुठेतरी या भक्ती मार्गावरती नेऊन या बीजं म्हणजे मुळापासून या गोष्टींना, की या सगळ्या काही जे अवगुण आहेत, त्यांना पूर्णपणे नष्ट करण्यासाठी आणि त्यांना चांगल्या दृष्टीने या भक्ती मार्गावर नेण्यासाठी या द्वेषाचा पूर्णपणे नाश केला पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत हे गुह्यतम, की तू माझा मत्सर करत नाहीयेस. तू माझा प्रिय सखा आहेस आणि तू एक शुद्ध भक्त आहेस. तुझ्या मनामध्ये फक्त करुणा आहे. ज्या तुझ्या आप्तांविषयी तुझ्या मनामध्ये करुणा आहे, द्वेष नाहीये. की यानी मला राज्य याचं मला देत नाही हा मला दुर्योधन, तर तुझ्यात ती द्वेषी भावना नाहीये. त्या द्वेष भावनेने तू युद्ध करत नाहीयेस. आणि तुला युद्ध न करण्याचं कारण ही आहेत. पुन्हा मागे जाऊन आपण ते बघतो, की अर्जुन हा मत्सर करत नाहीये. त्यांनी आपल्या भावांनी कितीही वाईट वागलं तरी त्यांचा मत्सर केलेला नाहीये. त्यांचा द्वेष केलेला नाहीये आणि कुठेतरी चांगल्या भावनेनेच तो अजूनही त्यांना बघतोय कारण त्याच्या मनामध्ये ही अत्यंत शुद्ध भावना आहे आणि म्हणून भगवंत म्हणत आहे, की तू कधी मत्सर करत नाहीस. मी तुला हे परमगुह्य ज्ञान देतो आहे, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून आणि मग ही भौतिक अस्तित्वातली दुःख काय आहे आणि हे गुह्यतम ज्ञान काय आहे. मग आपण हे ज्ञान आज बघणार आहोत, जे भगवंत दुसऱ्या अध्यायापासून देत आलेले आहेत. पण हे गुह्य ज्ञान, गुह्यतम ज्ञान आणि राजगुह्य हे कशा प्रकारे दिलं जातं. आणि म्हणून जसं गुह्य ज्ञान, जसं आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. हे बेसिक ज्ञान भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून सुरुवात केले. हे गुपित आहे, हे गुपित लक्षात घ्या. आणि हे ज्ञान नाही कोणी दिलंय. अहो सायंटिस्ट आहेत, अहो भरपूर वेगवेगळ्या ह्याच्यावरती साधना केली जातीये किंवा संशोधनं केली जातायत. पण ती सगळी आहेत, बरोबर आहे, की भगवंतांच्या मार्गावरती म्हणजे भगवंतांनी हे ज्ञान ह्याला राजगुह्य का ह्याला राजा म्हटलंय? का सगळ्या ज्ञानाचा राजा म्हटलंय? कारण हे तुम्हाला अगदी बेसिक ज्ञान, की तुम्ही शरीर नाही आहात तर आत्मा आहात. हे पेरिशेबल आहे तुमचं शरीर. ज्या शरीराचे लाड एवढे भोग करताय तुम्ही अगदी त्याचा लाड कौतुक करून करताय. हे हे क्षणभंगूर हे पेरिशेबल आहे, होय नष्ट होणार आहे. पण म्हणूनच आत्म्याचा जो विचार केला जातो, की शरीर नसून आपण आत्मा आहोत. आणि म्हणूनच हे गुह्य ज्ञान परमेश्वराने दिलंय. त्याच्या पुढे जाऊन भगवंत सांगतायत, की गुह्यतम ज्ञान काय दिलंय? तर आपण ह्या परमात्म्याचा अंश आहोत. आपला आत्मा आहे आणि परमात्मा आहे.
जसं भगवंतांनी सांगितलं की परमात्म्याचे अंश आहोत आपण, आणि मी या जगताचा सगळ्या प्राणी मात्रांना, मी सजीवांना, मी सगळी प्रकृती निर्माण केलेली आहे, तर आपण भगवंतांप्रमाणेच आहोत. आपण भगवंतांप्रमाणे विचार करू शकतो, पण आपण भगवंत नाही आहोत. ही चूक करू नका. आपण काही दुर्योधन करंगळीवर उचलू नाही शकणार आहे, विष प्राशन नाही करू शकणार आहे, आणि म्हणून आपण भगवंतांचे अंश आहोत हे पुरेपूर जाणलं पाहिजे, आणि त्या मार्गानेच आपण विचार केला पाहिजे, आणि तीच तीच एक योग्य योग्य वृत्ती आहे आणि योग्य तो मार्ग आहे विचार करण्याचा. आणि मग ही भौतिक दुःख, आणि भगवंत म्हणतायत की मग ही भौतिक दुःख काय आहे? जेव्हा या मोह जाळ्यामध्ये तू भौतिक दुःख, तर मला हे हवंय, मला आज जॉब मिळाला नाहीये, मला ह्या गोष्टी मिळाल्या नाहीत, त्या गोष्टी मिळाल्या नाहीत, हे सगळं बरोबर आहे हो. या सगळ्या किती गोष्टी आहेत, ह्या दुय्यम गोष्टी आहेत. पण याच्यामध्ये सर्वात प्रिलिमिनरी, सर्वात भौतिक गोष्ट कुठली आहे हो? सर्वात तुम्हाला कुठलं, मी जसं काल सांगितलं की भगवंतांनी काय म्हटलंय हो या पृथ्वीला, काय म्हटलंय या भौतिक जगाला, कोणी सांगू शकेल? कुठलं आलय म्हटलंय याला? नश्वर. नश्वर नश्वर म्हणजे याला काय म्हटलंय? तर दुःखालयम म्हटलंय ताई याला. त्याला अशाश्वत आहे हे. भगवंत जसे परम आनंद आणि सच्चित आहे, तसं हे आपलं अशाश्वत जग आहे. आणि या भौतिक जगाला काय म्हटलंय, तर भगवंतांनी दुःखालयम म्हटलंय. कारण याच्यामध्ये तुम्ही कुठल्या दुःखांना प्रिलिमिनरी प्राथमिक कुठली दुःख आहेत तुमची, तर तुम्ही जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, ही तुमची भौतिक, ही या गोष्टींमधनं मनुष्य चालला आहे, हीच मोठी दुःख आहेत भगवंतांची. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलंय, आणि म्हणून अर्जुनाला सांगितलं की या भौतिक दुःखातून जेव्हा तुला मुक्त व्हायचं आहे, तर तेव्हा तू या अध्यात्माच्या, आणि म्हणूनच जेव्हा तू मत्सर न करता, जेव्हा स्वतःला या भक्ती मार्गावरती घालून जेव्हा तू कृष्ण भावनेने ते कर्म करशील, तेव्हा तू नक्कीच या भौतिक दुःखातून मुक्त होशील. आणि म्हणून भगवंत पुढे जाऊन सांगतायत की हे आत्मिक ज्ञान, आणि मग हे आत्मिक, हे राजगुह्य ज्ञान काय सांगतायत परमेश्वरात, की या भक्ती मार्गावर, की तू परमेश्वराचा एक उत्तम भक्त, एक शुद्ध भक्त कसा होऊ शकतोस. आज मी तुम्हाला सांगू इच्छिन की आज आपण हा अध्याय थोडासा शांतपणे, म्हणजे जेवढं मी प्रयत्न असतोच, एरवी सुद्धा आहे, पण आपण हा आज अर्धा अध्याय करणार आहोत, आणि आपण हा अध्याय 2 याच्यामध्ये विभागला गेलाय आज. तर त्याच्यामुळे 30-32 श्लोक आहेत, तर आपण त्याच्यातले अर्धे श्लोक आज घेणार आहोत आणि अर्धे उद्या घेणार आहोत. अशा प्रकारे याच्यामध्ये 2 याच्यात मी आज त्याची विभागणी केलेली. तर आपण हे राजगुह्य ज्ञान, मग हे राजगुह्य ज्ञान काय आहे, तर ह्या शिक्षणाचा राजा आहे. का म्हटलंय त्याला, की राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं संसुखं कर्तुमव्ययम्. हे ज्ञान शिक्षणाचा राजा आहे. सर्व रहस्यांपैकी सर्वात रहस्य आहे. हे सर्वात शुद्ध ज्ञान आहे, आणि ते प्रत्यक्ष आत्मज्ञानाची जाणीव करून देत असल्याने ते धर्माचे पूर्णत्व आहे. हे सार्वकालिक आहे, आणि ते आनंदाने पार पाडले जाते. मग हे काय आहे, आणि हे कुठल्या मार्गाने घेतलं जातं, हे राजगुह्य ज्ञान घेण्यासाठी काय करायला लागतं, आणि हे आत्मसाक्षात्कार हा कसा मिळवला जातो, की आपण आत्मा आहोत, आपण शरीर नाही. आणि मग या आत्म्याचं ज्ञान मिळवण्यासाठी भगवंतांनी कुठला मार्ग दिलाय, जो आपण आता जे अध्याय शिकतो आहोत, आणि जे सगळे अध्याय सांगतायत की हा भक्तीचा मार्ग. आणि या भक्तीच्या मार्गाची भगवंत आज पुन्हा आपल्याला वेगळ्या पद्धतीने एका सांगतायत, की अत्यंत गुपित, अत्यंत हे शिक्षणाचा राजा आहे हा आध्यात्मिक ज्ञान. हे म्हणून ह्या भगवद्गीतेला म्हटलेलं आहे, की म्हणून भगवद्गीतेला आज प्रचलित अशा प्रकारे केलं जात आहे. आणि जे असा खूप हे केला जातं की शिक्षणामध्ये तर द्याच, की शिक्षण, की तुम्ही पहिलीपासून भगवद्गीतेला आणा, प्रचलित करा, आणि प्रत्येक मुलाला की तुम्ही कुठल्याही, पण तुम्ही एका शिक्षणाचा भाग करा. आणि जसं म्हटलं जात आहे की सगळ्या धर्मांची, सगळ्या प्रत्येक गोष्टीमध्ये जसं एक महत्व केलं जातं, आणि एक राजा म्हणून जसं मी तुम्हाला सांगू शकेल की धर्म हे तर मनुष्याने केलेले आहेत हो. हे मग मुस्लिमामध्ये कुराण ते सांगताय, जसं प्रभुपादांनी खरंच सांगितलंय, जे मी पहिल्या अध्यायापर्यंत वाचून सांगत आले, की प्रभुपादांनी ही भगवद्गीता जशी आहे तशी आपल्याला गुरु परंपरेतनं दिली आहे. तेव्हा जेव्हा या आधीच्या काळामध्ये जेव्हा हे कृष्ण भावनेचा प्रसार केला जात होता, तेव्हा खूप मोठ्या मोठ्या महात्मा व्यक्तींनी हे उद्गार काढलेले आहेत, की येशू ख्रिस्तांनी ख्रिस्ताची स्थापना केली, ख्रिस्त धर्माची, की त्याच्याबरोबर समुदाय होता सगळा.
की मुस्लिमांनी, की ज्यांना बोनाफाईड म्हटलं जातं आणि त्यांची धर्माची स्थापना केली, की कुराण प्रचलित झालं, या सगळ्याला एक कुठेतरी जनसमुदाय होता, की ज्याच्याप्रमाणे, ज्याच्या आधारे आणि ख्रिस्तांनी सांगितलं, की मनुष्याला कळत नाही हा काय करतोय, हा अज्ञानामध्ये करतोय. आणि या धर्माची की अशा प्रकारे या स्थापना झाल्या आणि हे सगळ्या मनुष्याने पण, परंतु त्याचा जो गैरवापर आणि त्याचा जो काय म्हणतो ना आपण, की त्याला विकृत मार्गाने आणि चुकीच्या मार्गाने जे, जसं प्रभुपादांनी सांगितलं, की हिंदू मुस्लिम, मग ते फाळणी झाली, ते युद्ध झालं, त्याच्यामध्ये कळलं का हो, की हे हिंदूंचं रक्त आहे, कोणी काढलं का बोटावरती, हे हिंदूंचं रक्त आहे, हे मुसलमानांचं रक्त आहे? नाही हो, तिथे जीव पडलेले नसते आणि त्या जीवा पडलेले त्यांचे फक्त अंतिम संस्कार केले गेले. मग त्याच्यामध्ये कोणी शोधून काढलं नाही हे हिंदू आहेत. मग काय झालं त्याच्यामध्ये सगळं, की कुणाला माहितीच नव्हतं, की काय आपण कशासाठी भांडतोय. मग हे जे ज्ञान, हे ज्ञान, अरे तुम्ही कशासाठी हे सगळं करतायत? प्रभुपादांनी तेव्हा सुद्धा हे प्रचलित करण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. जेव्हा मी म्हटलं, की म्हणतात ना, विनाशकाले विपरीत विपरीत बुद्धी, जसं दुर्योधनाचं झालेलं, की अधर्माकडे नेतोय, तसं या आपल्या या भौतिक जगामध्ये आणि या कलियुगामध्ये, की तुम्ही नाही काही करू शकत, हेल्पलेस होतो आपण, की तुम्ही इथपर्यंत घास आणू शकता, तो खाल्ला पाहिजे. परंतु जर मनुष्य त्या इरेला पेटलाच असेल आणि त्या अज्ञानाच्या तमोवृत्तीला पेटलेला असेल, तर त्याला परत आणण्यासाठी एवढे जर अगदी त्याला तो अध्यात्माचा घास खायला घातला, तरी तो खाण्याची त्याची सामर्थ्य पाहिजे आणि तेवढी त्याची ताकद पाहिजे खाण्याची. आणि म्हणूनच हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणून हे ज्ञान जाणून घेणं, हे प्रत्येक वेळी खूप जाणवतं, की हे का घेतलं गेलं, म्हणजे हे का झालं, की मनुष्य या अधोगतीला जाण्यापूर्वी हा विचार का करत नाही. आणि म्हणून ह्या आत्मसाक्षात्काराची, की कुठेतरी मी हे सगळं करतोय, मी माझ्या बायकोसाठी करतोय, मुलासाठी करतोय, सगळं करा, कर्म करा. भगवंत म्हणतायत कर्म सगळी करा, पण त्याच्यामधली भावना, ही भावना आहे, या भावनेला खूप महत्व आहे. आणि म्हणून ती आत्मसाक्षात्काराची भावना कशी प्रचलित आणि कशी आपण आत्मसात केली पाहिजे. आणि म्हणून ती सार्वकालिक आहे आणि तीच धर्माचं पूर्णत्व आहे. मग धर्म हा कुठे, जसं मी सांगितलं, की भगवंतांनी विभागणी केली, ती कुठल्याही धर्मावर आधारित नाही आणि कुठल्याही जन्मावर किंवा अशावर नाही विभागणी केली, तर तुमच्या कर्मावर केलेली आहे. आणि म्हणून तुमचं कर्म, जसं मी म्हटलं, हे विषय सगळे आहेत, की जीव आहे, ईश्वर आहे, प्रकृती आहे, काळ आहे, कर्म आहे. या 5 विषयांवर भगवद्गीता आधारित आहे. त्याच्यापैकी प्रकृती आहे, ईश्वर आहे, जीव आहे, काळ आहे, हे सगळे आहेत. हे काय आहेत? हे सगळे इटर्नल आहेत. परंतु म्हणजे काय, की हे शाश्वत आहेत. परंतु कर्म तुमचं बदलतंय. आणि मग या कर्माला का आहे? कारण या कर्माला कुठेतरी प्रभाव या त्रिगुणांचा आहे. सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचा ज्याच्यावरती प्रभाव आहे, असं हे कर्म आहे. आणि म्हणूनच हे कर्म माणसाला कुठे नेतंय. हे भगवंत परत परत सांगतायत, की कर्म केलं पाहिजे, तुम्ही तुमचं कर्म करा, पण ती जी भावना आहे, ती सात्विक भावना तुम्ही कशी वाढीस आणू शकता. आणि या सात्विक भावनेला, ह्या सात्विक भावनाच तुम्हाला कुठेतरी अकर्माकडे नेईल. मग कुठेतरी पुन्हा जेव्हा तुम्ही फळाची अपेक्षा कराल, मग ते सकाम कर्म, जसं मी सांगितलं काय, हे सकाम कर्म केलं, हे निष्काम नसून हे फक्त सकाम असेल, तर पुन्हा त्या भौतिक जगामध्ये येण्याची दाट शक्यता असते. कारण तुम्ही कुठेतरी तो आनंद घेताय, हो मला हे मिळालंय, मला खूप बरं वाटलंय. ठीक आहे, तुम्हाला बरं वाटलंय, आनंद झालाय आणि तुमचा तो आनंद ही खूप चांगली गोष्ट आहे. पण तो क्षणभंगुर आहे. जसं मी मोबाईलचं उदाहरण दिलं. जसं कुठली एखादी गोष्ट तुटली तर तुम्हाला त्याचं काय वाटतं? लगेच वाईट वाटतं. दुःख, मग तो आनंद खूप क्षणभंगुर आहे. आणि म्हणूनच कर्म करा, पण ते कृष्ण भावनेसहित करा. आणि म्हणून हे राजकुल्य ज्ञान आहे, जे भगवंत आज सांगतायत, की ते सार्वकालिक आहे आणि ते खूप आनंदाने पार पाडलं जातं हो. त्याला आनंद म्हणजे त्या करण्याला, आणि मग त्या आनंद कशा प्रकारे पार पाडलं जातं याच्यावर आपण थोडंसं राहूया. आणि त्याच्यावर मग भगवंत म्हणतायत, की कशा प्रकारे, मग या शुद्ध भक्तीकडे नेणारे काय मार्ग आहेत आणि तुम्ही ते कशा प्रकारे केले जाते. आणि हे आत्मीय ज्ञान मिळवण्यासाठी तुम्ही भक्ती मार्गाचा, आणि म्हणून या भक्तीच्या नवविध भक्तीच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि कशा प्रकारे तुम्ही, जसं इथे बसून बघा, मी प्रयत्न करतेय, हे मी खूप छोटी व्यक्ती, की जी माझा अभ्यास जेवढा झालेला आहे तेवढी मी एक कीर्तनम, की मी हे कीर्तनम करण्याचा प्रयत्न करते. मग आपण जसं हे 9 भक्तीच्या सेवा म्हटलं, की श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, पादसेवनम, वंदनम, त्याच्यानंतर दास्यम, साख्यम आणि आत्मनिवेदनम. मग या प्रत्येक गोष्टीचे मी तुम्हाला एक साधारण उदाहरणाने असं, की मग ही भक्ती कशा प्रकारे करावी. भगवंत म्हणत नाहीयेत हो, की तुम्ही अगदी 4-4 तास बसून तुम्ही तुमचं सगळं सोडून द्या, देवळात जाऊन बसा आणि फक्त माझं नामस्मरण करा, बस तुम्ही दुसरं काही करायचं नाही. भगवंत असं कधीच सांगत नाहीये.
आणि भगवंतांनी परोपरीने हेच सांगितलंय, जसं अर्जुनाला सांगत आले, की तुम्ही 5 मिनिटं जरी केलं तरी ते मनोभावे ती प्रार्थना करा. आणि तुम्ही कुठलीही गोष्ट कशी साध्य करू शकाल, तर तुम्ही जेवण बनवा. तुम्ही जसं आपण 4थ्या अध्यायामध्ये बघितलं, की जसं यज्ञ केले जातात आणि हे यज्ञाने जशी पावसाची प्रार्थना करून या वेदांपासूनच जे कृष्णाला ज्यांनी जाणलंय आणि ते यज्ञ जेव्हा कृष्णालाच जाऊन मिळतात, तेव्हा मग आपल्याला वरुण राजा मिळतो. पावसाचं आगमन होतं आणि मग त्या आगमनाने सगळी सृष्टी फुलते. आणि मग सगळ्या सृष्टीमध्ये जे काही आपल्याला अन्नधान्य मिळतं आणि जो शेतकरी जो चेहरा फुलतो हो त्याचा, कारण त्याचं आयुष्य त्याचं जग आहे हो ते. कारण की त्याचं सगळं त्याच्यावर आणि म्हणून आपण बघतो आणि मग हा मनुष्यच आणि मग मनुष्य तो तर आपल्याला सगळं पिकवून देतोय हाच मनुष्य, पण तो कशावर, मग हा मनुष्य कशावर अवलंबून आणि म्हणून आपण हे यज्ञ केल्यानंतर जे मिळतं ते जर आपण कृष्णाला अर्पण केलं, ते कृष्ण भावनेने नैवेद्य म्हणून खाल्लं, तर त्याची भावना ही खूप वेगळी आहे म्हणून. आणि मग ते जर नुसतंच खाल्लं तर ते पाप आहे, ते सिन म्हणून. मग तुम्ही काय करताय हे विचार करून करा आणि मगच हे म्हणून हे राजगुह्यम. आणि म्हणून ह्या ज्ञानाला की कशा प्रकारे तुम्ही या अध्यात्माच्या मार्गावर स्वतःला, मग खूप सोपे सोपे मार्ग आहेत हे, खूप कठीण मार्ग भगवंतांनी खूप तपश्चर्या आणि कठोर तप आणि असं काही तुम्ही करू नका. तुम्ही श्रवणम करा, जे मी तुम्हाला सांगितलं, जसं परीक्षित महाराजांनी केलं, की त्यांनी श्रवणम केलं. कोणाकडून केलं, तर सुखदेव स्वामींकडून केलं, की त्यांच्याकडून त्यांनी सगळं त्यांचं कीर्तन, की 7 दिवस राहिलेले आहेत मला आता, तर माझ्याकडे 7 दिवसामध्ये मग मी आनंद, जाऊ दे आता 7 दिवस राहिलेत, चला आपण मी हे करून घेतो, आजच्या दिवशी मी हे करेन, दुसऱ्या दिवशी मी हे करेन, पण नाही. कारण ते ज्ञानी होते, ते जिज्ञासू होते कुठेतरी. आणि म्हणूनच त्यांना काय हवं होतं, की मी या 7 दिवसात काय करू, की जेणेकरून मला मोक्ष, म्हणजे मला या गोष्टीतून, की मला हे ज्ञान द्या, की मी या 7 दिवसामध्ये निष्काम कर्म आणि मी कसा त्याचा माझ्या आयुष्याचा उपयोग करू. या राहिलेल्या 7 दिवसांचा हे ज्ञान मागतायत. आणि मग शुक स्वामींनी त्यांना दिलेलं आहे. मग त्यांना श्रवणम, आणि म्हणूनच मग सुखदेव स्वामींनी त्यांना ती गोष्ट, ती कथा सांगितलेली आहे. आणि मग भागवतम मधल्या कथा सांगून त्यांनी भगवंतांना, परीक्षित महाराजांना ते ज्ञान दिलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे तुम्ही तुम्ही साख्यम जे अर्जुन करतो आहे, की अर्जुन भगवंतांचा प्रिय सखा आहे. पुढे जाऊन आता त्याला कळतंय, की जसं दुसऱ्या अध्यायापासून, की आता भगवंतांना त्यांनी गुरु मानलेले आहे. शिक्षकाच्या जागी आहेत भगवंत त्यांना, आणि मग ते गुरु शिष्याचं नातं असं फुलतंय. पण कुठेतरी का आहे? भगवंत परत परत अर्जुनाला तेच सांगतायत, की तू एक शुद्ध भक्त आहे, तू माझा एक प्रिय सखा आहेस. आणि म्हणूनच हे ज्ञान मी तुला देतोय. हे दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी सांगितलेलं आहे स्पष्ट. आणि कुठेतरी ती भगवंतांच्या मनात, त्याच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या भावना, कारण मी म्हटलं ही भगवंतांची योजना आहे हो. शेवटी तो जरी महान क्षत्रिय, जरी नरनारायणामधला नर असला, जरी तो कुंती आणि इंद्राचा पुत्र असला, जरी तो पशुनाथांकडून त्यांनी पशुपतीनाथांकडून त्यांनी सगळं सामर्थ्य मिळवलेलं असलं, तरी पण तो कुठेतरी संभ्रमित व्हायला भगवंतांची योजना आहे. आणि म्हणूनच त्या योजनेनुसार जो जेव्हा संभ्रमित होऊन सांगतो, तेव्हा भगवंत म्हणतायत, की तुझ्या मनातल्या या भावना मला सांगतायत, की तुला त्या ज्ञानाची मी गरज आहे आणि तुला हे उपदेश मी देतोय, कारण तू माझा शुद्ध भक्त. ही शुद्ध भक्ताची एक प्रूफ आहे, एक पुरावा, की शुद्ध भक्ती कशामध्ये त्याची, की त्याला वाटणारी, त्याला शत्रूविषयी सुद्धा वाटणारी करुणा, ही करुणा महत्वाची भगवंत बघतायत. आणि म्हणूनच भगवंत त्याला हे ज्ञान देताना परत परत ते सांगतायत. आणि म्हणून मग हे रहस्य, आणि म्हणून परत परत तेच, की श्रवणम कीर्तनम. आणि मग साख्यम, हे मी तुम्हाला सांगितलं. दास्यम याचं उदाहरण आपले हनुमंत, ज्यांनी त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांची सेवा केलेली आहे. आणि सेवा म्हणजे काय हे आपण फक्त हनुमंतांकडून जाणलेलं आहे, की सेवक म्हटलं की आपल्याला हनुमंत दिसतात समोर. आणि म्हणून तो कपिध्वज आहे. म्हणून अर्जुनाच्या रथावरती तो कपिध्वज आहे, की जसं द्वापार युगामध्ये प्रत्यक्ष ऋषिकेश त्याच्या बरोबर आहेत, पण ह्या ऋषिकेशांबरोबरच त्रेतायुगामधल्या प्रभू रामचंद्रांचा सेवक हनुमानही त्याच्या बरोबर आहे. त्याला साथ आहे या सगळ्याची, कारण कुठेतरी धर्माचा फक्त विजय व्हायला हवाय. आणि म्हणून या सगळ्यांची बाजू, म्हणून ते दास्यम. हे दास्यम जसं अर्चनम आहे, अर्चनम केलेलं आहे, की अर्चनम पृथू महाराजांनी केलेलं आहे. लक्ष्मीनी स्मरणम केलेलं आहे, की प्रत्येक गोष्टीला मग प्रत्येक याचं उदाहरण दिलं, की प्रत्येक मग स्मरणम, चिंतनम हे सगळे मनुष्य करू शकतोय. भगवंत काय हे सांगतायत, की महान आत्म्यांनी आणि महात्म्यांनी तर हे केलेले आहे थोर मुनी. आणि मग आत्मनिवेदनम कोणी केलेलं आहे? तर ही कथा मी तुम्हाला सांगू इच्छिन, नंतर मी सांगेनच. पण मला सांगू शकाल आत्मनिवेदनम या गोष्टीचं उदाहरण हे बली महाराज आहेत. कुणाला माहितीये बली महाराजांची कथा?
कोणी ऐकून आहे बळी महाराजांची कथा? हो. माहितीये बळी महाराज की कशाचा अवतार घेतला होता हो तेव्हा प्रभूंनी, भगवंतांनी कुठला अवतार घेतला? अगदी वामन बरोबर, अवतार. अगदी बरोबर ताई, अगदी बरोबर. हरे कृष्ण. हम्म. तर अशा या हरे कृष्ण. बळीराजांनी, हरे कृष्ण, बळीराजांनी आत्मनिवेदन म्हणजे पूर्ण जसं अर्जुनाने केलंच आहे हो. अर्जुनाने सांगितलंय 3ऱ्या अध्यायापासून 2ऱ्याच अध्यायाच्या शेवटी की मला आता काही समजत नाहीये, मी पूर्णपणे तुला शरण आलेलो आहे. तो प्रिय सखा आहे पण पूर्ण शरण गेलेला आहे भगवंतांना. आणि तसंच बळी महाराज जेव्हा वामनाचा अवतार घेतला होता, जेव्हा भगवंतांनी वामनाचा अवतार घेऊन जेव्हा 3रं पाऊल मी कुठे ठेवू, कारण देवलोक झाला, पृथ्वीलोक झाला, हा, तर मग आता 3रं पाऊल मी कुठे ठेवू? जरी त्यांना सांगितलं होतं, जरी त्यांना दुर्वास ऋषींनी सांगितलं, जशी त्यांना सांगितलं होतं की तू हे त्यांना भुलू नकोस, हे विष्णू आहेत स्वतः, तू देऊ नकोस. सॉरी माझ्या तोंडात दुर्वास आले, शुक्राचार्य, सॉरी. तर शुक्राचार्य त्यांचे गुरु होते आणि शुक्राचार्यांनी कुठेतरी मनामध्ये जाणलं होतं आणि ते सांगत होते, कारण त्यांचा अहंकार, शुक्राचार्य गुरु आहेत, तू माझं मानलं पाहिजेस. परंतु का म्हणाला? कारण बळीराजाने सांगितलं की मी माझ्या वचनाला बांधील आहे, माझ्या वचनापुढे मला तुमचं गुरुत्व पण नकोय आणि मी ते नाही मानू शकत. मग तिथे कुठेतरी शाप दिला होता शुक्राचार्यांनी त्याला की तू तुझं सगळं गमावशील. परंतु जरी त्यांनी गमावलं होतं तरी त्याला जे मिळायचं ते भगवंतांकडून मिळालं होतं. म्हणून त्यांनी कसं केलं आत्मनिवेदन? तर त्यांनी 3रं पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा. कारण जरी जाणलं होतं, नंतर त्यांनी जाणलं हे भगवंत आहेत, परंतु हे तुम्हाला जे हवं मी माझा प्राण सुद्धा काढून देतो तुम्हाला, पण तेव्हा 3रं पाऊल तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा. आणि म्हणून सुतलावर मग भगवंतांनी त्याला पाठवलेलं आहे. आणि म्हणूनच बळीराजाचं तिथे की जिथे द्वारपाल म्हणून मी असेन असं भगवंतांनी त्याला दिलेला आहे, स्वतःहून आशीर्वाद आणि वर दिलेला आहे. अशा प्रकारे की आत्मनिवेदनम करून सुद्धा तुमचं भलंच होणार, तुम्हाला पुण्य कुठेतरी भगवंत तुमचं रक्षण करतायत आणि विचार करतायत, तुमची भक्ती जपणार आहेत. आणि म्हणून भगवंत तेच सांगतायत की काय जपणार आहेत? तर तुमची भक्ती जपणार आहे. मग तुम्ही म्हणून जेव्हा सांगतायत भगवंत की तुमचं रक्षण केलं जाईल, तर रक्षण कशाचं केलं जाईल? तर तुमच्या या भक्ती मार्गाचं. मग तुम्ही काही पाहिजे ते मागा आणि मिळेल असं नाही हो. तुम्हाला योग्य आहे ते सगळं मिळेल भगवंतांकडून, पण तुम्ही सगळं ते कृष्ण भावनेने करा. तुम्ही त्या मार्गाने, तुम्ही स्वतःच्या भावनांना त्या मार्गावरती घाला. आणि हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून पुढे जाऊन भगवंत सांगतायत. आणि मग भगवंत म्हणतायत 3ऱ्या श्लोकामध्ये, मला तो श्लोक सुद्धा खूप आवडतो जो तुम्हाला, की ज्या श्लोकावरनं आपण पुढे जाऊ शकतो की अंधश्रद्धानां पुरुषा धर्मस्याय परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्त्मनी. जे भक्ती मार्गावर निष्ठावान नाहीत ते शत्रूंवर विजय मिळवणाऱ्या मला प्राप्त करू शकत नाहीत, परंतु या भौतिक जगात जन्म मृत्यूकडे परत येतात. मग हे निष्ठावान लोक काय आहेत? तर हे निष्ठावान लोक जे नाही आहेत, जसं मी कालच्या अध्यायामध्ये तुम्हाला सांगितलं परवाच्या, की आपण जो भाग बघितला की जे 4 लोक आहेत ते भगवंतांना जाणतात आणि जे 7व्या अध्यायामध्ये ते 4 लोक भगवंतांना जाणत नाहीत. मग ते कोण आहेत? तर ते मूर्ख लोक आहेत. आणि जे अज्ञानी लोक आहेत, तमोवृत्तीचे लोक आहेत, जे मानत नाहीत, त्यांनी कधी शास्त्राचा अभ्यास करून जाणायचा प्रयत्न केलेला आहे का भगवंतांना? आणि मग हे निष्ठावान का नाहीयेत? तर कुठेतरी बघा, कुठेतरी हा चेक पॉइंट आहे की निष्ठावान नाहीयेत. मग का नाहीयेत हा जाण्याचा प्रयत्न केला की निष्ठावान नसण्याचं मग कुठेतरी संशयात्मक वृत्ती असते. जसं आपण 8 टप्पे बघितले भक्ती मार्गाचे, त्याच्यात पहिला सर्वात महत्वाचा टप्पा की श्रद्धा असणं, निष्ठा असणं, तरच पुढे हा मार्ग जाईल. आणि मगच कुठेतरी भगवंतांच्या भक्तीकडे, मार्गाकडे दिलं जाईल. आणि मग तो कुठेतरी आत्मसाक्षात्काराची, जसं आपण वेगवेगळे टप्पे बघतो की समाधीचा मार्ग, ही समाधी ही सर्वात शेवटी टप्पा का आहे की जेव्हा तो आत्मसाक्षात्कार आणि जेव्हा ते परमतत्व जाणलं जातं तेव्हाच त्या समाधी मार्गाला, कारण ती ध्यान धारणा, मग तुम्ही शरीराने म्हणताय, तुम्ही शरीराला सगळ्या प्रकारे अगदी तुम्ही श्वासोश्वासावर, 1 मिनिट द्या मला जरा, मला 1 मिनिट द्या जरा.
हरे कृष्ण. क्षमस्व हा, जरा एक कॉल आला होता मला, तो घ्यायला लागला. तर आपण बघतो आहोत की जे या भक्ती मार्गावर निष्ठावान नाहीत, या पॉइंटवर आपण होतो, तर ती ही निष्ठा, मग हा चेक पॉइंट कसा आहे, तर भगवंत म्हणतायत की म्हणूनच जी संशयात्मक, मग हे निष्ठावान नसण्याचं कारण काय असतं? हे निष्ठावान नाहीत, जे शत्रूंवर विजय मिळवणाऱ्या त्या भगवंताला प्राप्त करू शकत नाहीत. बरे ते सकाम वृत्तीने कर्म करतायत, की त्यांच्या की मी माझ्यामध्ये सगळं आहे. मग अशी लोकच असतात ना जी की मी माझं कर्तृत्व आहे. अरे कोण भगवंत नाहीये, देव नाहीये कशामध्ये? परंतु मग अशी लोक कुठल्या बेसिसवर किंवा काय असतं मनामध्ये, तर मनामध्ये कुठेतरी संशयात्मक भावना असते आणि कुठेतरी मग ती भावना कुठल्या वाढीस नेते, की मग कुठेतरी अहमपणा, जर आपण म्हटलं की मन, खोटा अहंकार आणि बुद्धी या गोष्टी तर आहेतच आपल्या, आणि मग तो खोटा अहंकार वाढीस लागण्याचं कारण कुठेतरी ती संशयात्मक वृत्ती कुठेतरी ती वाढीस लागत असते आणि मग त्या भगवंतांवर श्रद्धा ठेवली जात नाही आणि मग त्याचे कुठे परिणिती होते हे आपल्याला दिसतच हो, की माणूस करतोय, कर्म करा, स्वतःच्या बळावरती करा, ठीक आहे. पण कुठेतरी मग ती शक्ती, कुठेतरी जे मानण्याची सुद्धा गोष्ट आहे, ती जसं आपण म्हटलं, की सुरुवातीला ब्रह्म, परमात्मा जो आपल्या आपल्या हृदयामध्ये आहे, परमात्म्याचं 4 भुजा असलेलं भगवंतांचं रूप आणि भगवान ज्यांना जाणतात, ज्यांना जे भगवंतांना परमतत्व कोण जाणतात, तर जे भगवंतांच्या अतिशय जवळ जाऊन आणि ते पूर्ण शुद्ध भक्त, जे श्रीला प्रभुपाद. मग श्रीला प्रभुपाद हे शुद्ध भक्त कसे? कारण फक्त जळी स्थळी काष्टी पाषाणी कृष्ण दिसत होता. जे काही करतोय ते कृष्णासाठी, जे खातोय ते कृष्णासाठी, जे पाणी पितोय ते कृष्णासाठी, असं हे कृष्ण भावना. मग प्रल्हाद महाराज, की जिथे नारायण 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 नारायण, जरी मला मरणाला सामोरं जायला लागलं तरी माझा कृष्ण माझ्या बरोबर आहे, कारण एवढी दृढ भावना मनामध्ये होती. मग ही वाढीस लागते, कशी लागते? जसं या 9 प्रक्रिया केल्या जातात, पण म्हणून प्रभुपादांनी 2 गोष्टी इन्व्हेंट केल्या आहेत, की प्रभुपादांनी 2 सांगितले, की बॉटल स्पिरिच्युअलायझेशन म्हणजे शो बॉटल, की तुम्ही फक्त दाखवण्याचं, जे आपण म्हणतो मग, की फलगू वैराग्य, की मला फक्त दाखवायचंय, मी हे सगळं सोडून दिलं आहे, मी सगळं, मला हे नको, मला ते नको, कारण मला हे चांगलं करायचंय, मला या गोष्टींनी मिळून चांगल्या मार्गावरती जायचंय, मग मला अध्यात्माच्या मार्गावर कुठल्याही अडचणी नकोय, तर मी हे आता सोडून दिलं, मी हे खाणार नाही, ते कबूल आहे, वृत्ती चांगली आहे, पण मग ती वृत्ती फक्त तात्पुरती राहतीये आणि पुन्हा मागे जाऊन भक्ती जगामध्ये पुन्हा जाणार आहे, पुन्हा भगवंताला विसरला जाणार आहे. मग कुठेतरी तो कुठेतरी ती गोष्ट शेकी आहे, कुठेतरी ती डळमळीत आहे, पूर्णपणे खंबीरता नाहीये त्याच्यात, कारण त्याच्यामध्ये पूर्णपणे कृष्ण भावना नाहीये. कृष्ण भावनेने ते केलं जात नाहीये, कारण ते कुठेतरी मला या गोष्टींची अडचण होईल, अडथळा होईल, या वेळी केलं जातं आणि मग तेच युक्त वैराग्य कसं, की नाही हो,
की मी हे कृष्णासाठी, मी जे कर्म करीन ते कृष्णासाठी करीन. मग जरी मी त्याच्यातनं माझे फळ मिळालं तरी मी ते सेवाभावाने स्वीकारेन. कारण ते मी कृष्णासाठीच त्याचा उपयोग करतोय. आणि ही भावना मनामध्ये जोपासली जाते. आणि या गोष्टी म्हणून त्या गोष्टीला प्रभुपादांनी म्हटलं, की मग हे दाखवण्यासाठी आणि मग देवी-देवतांची प्रार्थना. देवी-देवतांची प्रार्थना करणं हो, की तुम्ही सगळ्या प्रार्थना करा. म्हणजे इंद्राला, वरुणासाठी प्रार्थना करा. त्याच्यानंतर लक्ष्मी, सरस्वती, गणपती, शंकर या सगळ्या जसं मी काल सांगितलं, की प्रत्यक्ष शंकर आणि ब्रह्मदेव यांनी सुद्धा ट्रान्सेंडेंटल म्हणजे त्यांनी सुद्धा एका जी ब्रह्मदेवांनी महाविष्णूची प्रार्थना केलेली आहे आणि यांनी सुद्धा विष्णूच्या एका फॉर्मची जसं मी म्हटलं, की या गोलोकामधला जो पूर्ण चार्ट दाखवला आणि जो त्याच्यामध्ये की महाविष्णूच्या श्वासामधनं ही युनिव्हर्सेस तयार झालेली आहेत. ही जगं सगळी तयार झालेली आहेत आणि म्हणून कुठेतरी विष्णूला सर्वोच्च नियंत्रक हे स्वतः देवी देवतांनी मानलेलं आहे. जसं देवी देवता या भगवंतांच्या शरीरामध्ये मी जसं म्हटलं, की हे आपल्याला सगळे देणारे हे ॲडमिनिस्ट्रेटर्स आहेत सगळे. असे हे भगवंतांचे ॲडमिनिस्ट्रेटर्स सगळे आहेत, की भगवंतांची पूजा, यांची देवाची पूजा करा. मग हे खूप चांगलं आहे. भगवंत सांगतायत, की असुरांची आणि कुठल्यातरी वेगळ्या विकृत गोष्टीची हे करण्यापेक्षा हे देवी-देवतांची पूजा करतायत, हे चांगल्या मार्गाने जातायत. ही पूजा येऊन मलाच मिळतीये. आणि म्हणून प्रत्यक्ष देवी-देवतांनी सुद्धा असं, की जेव्हा की हे सगळे कोण आहेत? तर हे सगळे शुद्ध सात्विक वृत्तीने शुद्ध भक्तीकडे आणि मग हे देवी-देवता पण भगवंतामध्ये त्यांचाच अंश आहे आणि म्हणून हे पुढच्या या शुद्धीकडे कसे गेले, शुद्ध भक्तीकडे. आणि भगवंत म्हणून म्हणतात, की मला केलेली पूजा ही त्यांना मिळतीये, जशी त्यांना केलेली पूजा ही विष्णूलाच जाऊन मिळतीये. यज्ञ केलेले हे विष्णूला जाऊन मिळतात. आणि म्हणून ही निष्ठा निष्ठेचं सामर्थ्य वाढवण्यासाठी आणि मग हे निष्ठावान नसलेल्यांना त्या प्रकारे कशा प्रकारे तुम्ही भक्ती मार्गावर आणू शकता आणि मग नाही तर नाहीच आणू शकत. जे निष्ठावान अशा व्यक्ती ज्या आपण म्हटलं, की ज्या मूढ आहेत, अज्ञान आहेत, मूर्ख आहेत आणि ज्यांचा या गोष्टींवर विश्वास नाहीये आणि ज्यांना या गोष्टी तमवृत्तीमध्येच राहायचं आहे, अशा लोकांचं काही करू शकत नाही. आणि मग ते पुन्हा या भौतिक जगामध्ये त्या दुःखांना उपभोगतायत आणि त्या दुःखालयमध्ये जगतायत मग परत ते. मग त्याला काहीही पर्याय नाही. आणि मग भगवंत म्हणून म्हणतायत, की माझ्याद्वारे माझ्या अव्यक्त स्वरूपात हे संपूर्ण विश्व व्यापलेले आहे. सर्व प्राणी माझ्यामध्ये आहेत, परंतु मी त्यांच्यामध्ये नाही. कारण भगवंत परत तेच सांगतायत, की मी हे सगळं निर्माण केलेलं आहे, पण मी स्वतंत्र आहे. मी अलिप्त आहे. मी स्वजीवांची ही प्रकृती जसं आपण भगवंतांच्या परवा शक्ती बघितलेल्या आहेत, की परा आणि अपरा. तर ही पराशक्ती आहे ज्याच्यामध्ये जीवित सगळे भगवंतांनी निर्माण केलेले आहेत. पण ही जी इन्फिरियर जी अपरा शक्तीमध्ये या भौतिक शक्तीमध्ये तुम्ही सगळे गुरफटलेले आहात. पण माझा त्यांच्यावर काहीही परिणाम नाहीये. मी मी स्वतंत्र आहे याच्यापासनं. सत्व, रज आणि तम या गुणांचा माझ्यावरती प्रभाव नाही आणि मी याच्यावरती माझा काहीही अ, अ, परिणाम म्हणजे माझ्यावर याचा काहीही परिणाम होत नाही आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, की तुम्ही सर्व माझ्यामध्ये आहात, परंतु मी त्यांच्यामध्ये नाही. कारण मी अलिप्त आहे आणि मी स्वतंत्री आहे, मी अद्वितीय आहे आणि मी अव्यक्त आहे. आणि तरीही जे निर्माण झाले आहे, ते माझ्यामध्ये विश्रांती घेत नाही. पहा माझे गूढ ऐश्वर्य. जरी मी सर्व प्राणी मात्रांचा पालन करता आहे, जरी मी सर्वत्र आहे, तरीही माझा आत्मा हा सृष्टीचा स्रोत आहे. भगवंत बघा काय सांगतायत, किती काही-काही स्टेटमेंट्स तुम्हाला वाटतील, की किती कशा प्रकारे भगवंतांनी ते वाक्य सांगितलेलं आहे. मग इथे कुठेतरी तुम्हाला वाटेल, की भगवंत सांगतायत, की भगवंतांचा स्रोत आहे आत्म्याचा. जसं मी म्हटलं, की हा जो प्रकाश आहे, की भगवंतांना आपण 3 टप्प्यामध्ये बघतो. हा प्रकाश म्हणजे काय हो? भगवंतांपासूनच आलेला प्रकाश आहे. हा स्रोत आहे आणि म्हणूनच भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. ब्रह्म आहे, परमात्मा आहे, भगवान आहेत. परंतु जे काही निर्माण झाले आहे ते माझ्यामध्ये विश्रांती घेते कारण मी अलिप्त आहे याच्यापासून. या भौतिक जगापासून मी तुम्हाला त्याच्यामध्ये सोडलेलं आहे आणि बॉल इज इन युअर कोर्ट. परत सेम वाक्य मला वापरायला आवडतं, की तुम्हाला मी तिथे सोडलंय. तुम्ही या भौतिक जगामध्ये या सात्विक वृत्तीला जपायचंय, राजसिक का तामसिक? हे तुमच्या हातात आहे. तुम्ही या आत्म्याला काय अन्न देताय, हे तुमच्या हातात आहे. मी या सृष्टीचा स्रोत आहे. मी भगवद्गीता तुमच्यापर्यंत आणून दिलेली आहे. पण ती तुम्ही आत्मसात करायची की नाही हे तुमच्या पूर्णपणे हातात आहे. आणि म्हणूनच जसा प्रबळ वारा हा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे तुम्ही जाणून घ्या. आणि अशा प्रकारे
परमेश्वराने ही वाक्य आणि या सगळ्या वाक्यांचा अर्थ एकच होतो, की जो मी सांगते संपूर्ण वैश्विक क्रम माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेने ते पुन्हा पुन्हा प्रकट होते आणि माझ्या इच्छेने ते शेवटी नष्ट होते. भगवंतांच्या हातात आहे. भगवंतांनी ठरवलं तर जसं मी सांगितलं, की ही असुरी वृत्ती, अधर्मी वृत्ती जसे भगवंतांनी की प्रत्येक युगामध्ये प्रकट होणं जसं कर्मणे भगवंतांनी सांगितलं, की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी प्रकट होतोच आहे. मी सर्व युगांमध्ये आणि ही मी पुन्हा प्रकट करतो भौतिक प्रकृती आणि प्रकट होऊन याचा नाश सुद्धा करणं माझ्या हातात आहे. आणि हे धनंजया ही सर्व काम मला बांधू शकत नाही. मला बांधू शकत नाही. मी सदैव अलिप्त आहे. तटस्थ असल्यासारखा मी बसलेलो आहे. मी बघतोय सगळं. आत्म्याच्या बाजूला परमात्मा आहे. जसं पुढच्या एका चित्रामध्ये आपण एका आत्ता ह्याच्यामध्ये नाहीये, परंतु खूप सुंदर एक पक्षी आहे आणि दुसरा पक्षी म्हणजे हा पक्षी आहे ना, हा सगळं आपल्या आपलं खाण्यामध्ये वगैरे मग्न आहे आणि मोठा पक्षी याचं निरीक्षण करतोय, की हा काय करतोय? की तू काय करतोयस याचं प्रत्येक तुझ्या हालचालींकडे माझं निरीक्षण मी करतोय. पण मी त्याच्यापासून अलिप्त आहे. मी लांब आहे. मी सगळं तुला दिलंय. मी तुला सगळं सांगतोय. मी सगळं ज्ञान तुला दिलंय. आत्मसात करणं हे पूर्णपणे तुझ्या हातात आहे. मग तू ते कसं आत्मसात करायचं हेही मी तुला सांगतोय. मी त्या मार्गावरती कशा येण्याच्या प्रक्रिया तुला सांगतोय. मी त्या गोष्टी सगळ्याचं ज्ञान मी तुला देतोय. ते आत्मसात करणं हे पूर्णपणे तुझ्या हातात आहे. तुला जर या भौतिक बंधनांमध्येच अडकून राहायचं असेल, तर मग तू याच्यावरती विजय मिळवू शकत नाही आणि मग तू या अध्यात्माच्या मार्गाला स्वीकारलं नाहीस, तर मग काहीही होऊ शकत नाही. अशा प्रकारे भगवंत म्हणतायत, मध्याक्षशेण प्रकृती जरा काही काही मय्याध्यक्षेण प्रकृतीः सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. हे अर्जुना, माझ्या अधिष्ठानामुळे प्रकृती चराचरासह सर्व जग निर्माण करते. याच कारणाने हे संसार चक्र फिरत आहे. हे कुंतीच्या पुत्रा, माझ्या मार्गदर्शनाखाली ही भौतिक प्रकृती कार्यरत आहे. प्रत्येक गोष्ट म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो हे माझं आहे, ही पृथ्वी, हे मी जमीन बांधलीये, ही मी बिल्डिंग बांधलीये. अहो हो, पण विटा कुठून आल्या हो? माती कुठून आली हो त्याच्यात? अहो ही पृथ्वी, मग कुठेतरी ते आहे का भावना मनामध्ये, की हे सारं कुठून आलेलं आहे? ही निर्मिती कुठून आलेली आहे? हे जेव्हा ही निर्मिती आणि म्हणूनच ही भौतिक प्रकृती कशा प्रकारे कार्यरत आहे, तर ह्या भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यरत आहे. ती सर्व गतिमान आणि अचल प्राणी उत्पन्न करते. त्यांच्या नियमाने हे प्रकटीकरण पुन्हा पुन्हा निर्माण होते आणि पुन्हा पुन्हा नष्ट होते. की हे भगवंतांच्या हातात आहे आणि मग भगवंत फक्त त्याचं उत्पत्ती करू शकतात आणि त्याचा प्रलय करून नाशही करू शकतात. अवजानन्ति मां मूढा मानुषी तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरम. जेव्हा मी मानवी रूपामध्ये उतरतो तेव्हा मूर्ख लोक माझी थट्टा करतात. त्यांना माझे दिव्य स्वरूप त्या सर्वांवर माझे सर्वोच्च प्रभुत्व माहित नाही. कसं होतं, की जेव्हा ब्रह्म ब्रह्म ही शक्ती आहे. मग काही लोक म्हणतायत, की देव आम्हाला शक्तीप्रमाणे आहे आणि ती लोक तर त्यांच्या जागी आहेत. शक्तीने चला, ती परमेश्वराला या दृष्टीने मानतायत. मग पुढे जाऊन पण ज्यांचं ज्ञान आणि मग ही पुढे जाणारी लोक सुद्धा कशी मानतायत परमात्म्याला? कारण कुठेतरी अध्यात्माचा मार्ग, कुठेतरी वेदांचा अभ्यास, शास्त्रांचा अभ्यास आणि जेव्हा कृष्णाला जाणण्याचा प्रयत्न केला जातोय, तेव्हा त्या परमात्म्याचं रूप कळतंय, की परमात्मा हृदयामध्ये आहे. आणि मग पुढे जाऊन परंतु परंतु हे लोक जे आहेत, ज्या लोकांना हेही मान्य नाही आणि मग ह्या लोकांना कुठली गोष्ट मान्य नाहीये, की भगवंत हे पुरुष असूच शकत नाही, हे मनुष्य रूपात असू शकत नाही, हे शक्तीच्या रूपामध्ये आहेत. कारण त्यांना कुठलंच ज्ञान नसतं. कारण त्यांना कुठल्याही तमोवृत्तीमध्ये त्यांनी कुठल्याही पाया कुठलाही त्याला नसतो. आणि मग कुठलाही पाया नसताना बघा, मी तुम्हाला 1-2 उदाहरणं सांगते ना. 1 सेकंद, या पुस्तकामधनं मला हा तात्पर्य वाचायला आवडेल तुमच्यासाठी. पदांचं तात्पर्य याच्यावरनं आपण वाचूया हा जरा 1 सेकंद. काही काही तात्पर्य इतकी सुंदर आहेत की जी तुम्हाला वाचून दाखवली की मला त्याच्यातनं अजून ते खूप क्लिअर होतं असं जाणवतं. ते काढून ठेवलेलं आहे.
पान दिलं जरा. तर या ईश्वर किंवा नियंत्रक अनेक आहेत आणि एक ईश्वर दुसऱ्यापेक्षा मोठा वाटतो. भौतिक जगातील सामान्य व्यवस्थापनेत आपल्याला प्रशासक किंवा मार्गदर्शक आढळतो, त्याच्यावर सचिव असतो, त्याच्यावर मंत्री आणि त्याच्यावर अध्यक्ष असतो. हा एक पॅरेग्राफ आहे आणि एक सेकंड. श्रीकृष्णांचा जे उपहास करतात आणि मायावादी, हा मायावादी शब्द मला तुम्हाला सांगायचंय की हे मायेच्या जगामध्ये बघा, संभ्रमाच्या जगामध्ये जगत असतात की मायावादी तत्वज्ञानाने जे प्रभावित झाले आहेत ते श्रीकृष्ण हे साधारण मनुष्य असल्याचे सिद्ध करण्यासाठी श्रीमद भागवतातील ह्या श्लोकाचा की अहम सर्वेषु भूतेषु भूतात्मावस्थितः सदा भगवंत सर्व जीवांमध्ये उपस्थित आहेत, या विशिष्ट श्लोकाचे तात्पर्य आपण श्रीकृष्णांचा उपहास करणाऱ्या अनधिकृत व्यक्तींच्या भाष्यावरून समजून घेण्याऐवजी जे गोस्वामी, जीव गोस्वामी, विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांच्यासारख्या वैष्णव आचार्यांकडून समजून घेतलं पाहिजे. या श्लोकावर भाष्य करताना जीव गोस्वामी म्हणतायत श्रीकृष्ण आपल्या परमात्मा विभूतीद्वारे संपूर्ण चराचर प्राणी मात्रांमध्ये स्थित आहेत. म्हणून जो नवसाधक केवळ मंदिरातल्या भगवंतांच्या अर्च विग्रहांची आराधना करतो पण इतर जीवांचा आदर करत नाही, तो व्यर्थच मंदिरातील विग्रहाची आराधना करीत आहे. भगवत भक्तीचे 3 प्रकार असतात. यामध्ये नवसाधक हा खालच्या स्तरातील भक्त होय. नवसाधक हा इतर भक्तांपेक्षा मंदिरातील मूर्तीचा अधिक आदर करतो. म्हणून विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर आपल्याला बजावतात आपण आपली ही वृत्ती सुधारली पाहिजे. भक्तांनी पाहिले पाहिजे की श्रीकृष्ण हे परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असल्यामुळे प्रत्येक शरीर हे भगवंतांच्या मंदिराप्रमाणे आहे. म्हणून ज्या प्रकारे मनुष्य भगवंतांच्या मंदिराला अभिवादन करतो त्याप्रमाणे परमात्मा वास करणाऱ्या प्रत्येक देहाचा त्याने योग्य आदर केला पाहिजे. म्हणून कोणाचीही उपेक्षा न करता प्रत्येकाचा योग्य आदर आणि सन्मान केला पाहिजे. हे खूप सुंदर तात्पर्य आहे. प्रभुपदांचं तात्पर्य वाचत राहावं अक्षरशः की प्रत्येक गोष्टी. म्हणून या हे जे रूप गोस्वामी, जीव गोस्वामी, विश्वनाथ चक्रवर्ती हे जे 6 गोस्वामी हे शुद्ध भक्त कसे आहेत आणि त्यांचे विचार इतके सुंदरपणे भागवतामध्ये दिलेले आहेत. म्हणून भागवत कोणाला वाचताय म्हणजे कोणाला अभ्यास पुढे जाऊन करतोच आहे. आपल्याला पुढे नेक्टर ऑफ डिवोशन, नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, जसं मी म्हटलं की या पुढच्या म्हणूनच हा कोर्स तुम्हाला खूप संक्षिप्त माहिती देण्याचा हाच उद्देश आहे की आपल्याला अजून पुढे जायचंय आणि आपल्याला अजून पुढे सखोल माहिती मिळवायची. आणि म्हणून भगवंत म्हणून इथे सांगतायत की ह्या परमात्म्याच्या रूपात आणि मग जो मनुष्याचाच आदर करत नाही, ज्यांनी मनुष्य वृत्तीच जर यांची इतकी नीच असेल तर मग अशा वृत्तीला तुम्ही कसं मानाल की मग तो परमात्म्याला किंवा मनुष्य रूपात सुद्धा भगवंताला जाणेल. कारण हे अज्ञानी असे मूढ लोक आहेत आणि त्यांचा विचार करणं हे अत्यंत कठीण. कारण कुठेतरी ते स्लो डाऊन, कुठेतरी त्यांची पातळी त्यांनी दाखवलेली आहे. आणि म्हणून पुढे जाऊन भगवंत म्हणतायत मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसी मासुरीं चैव प्रकृतीं मोहिनीं श्रितः. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत, जे राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात, त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झालेला आहे. बघा हे असुर कसे, तुम्हाला चेहऱ्यावरनच किती आसुरी वृत्ती दिसेल. आणि मग कुठेतरी या आसुरी वृत्ती कशामुळे आलेली आहे, कारण गोंधळलेले आहेत. नक्की काय तेच माहिती नाही. कुठल्या आधारावर म्हणताय की ही नाहीये आणि हे असंच आहे ते तसंच, की अभ्यास केलेला आहे का तो की अर्ध्या हळकुंडात पिवळं होणं मग. आणि म्हणूनच गरजेचं काय आहे, कारण त्या नास्तिक विचारांचा वाढ न होणं आणि म्हणून शुद्ध भक्तीकडे कसं वळणं. आणि म्हणून या शुद्ध भक्तीची पुढे जाऊन मी की हे नास्तिक लोक आहेत आणि मग या नास्तिक लोकांचं त्यांचा कायम पराभव झालेला आहे. आणि हे एथिस्ट जे लॉजिकली फक्त थिंक करतायत आणि हे जे आसुरी वृत्ती त्यांची वाढून मग त्यांचा फक्त प्रकोपाकडे, फक्त अधोगतीकडेच, त्यांचं अधोपतन होण्याकडेच त्यांचा कल आहे. आणि म्हणून शुद्ध भक्ती कशी, भगवंत सांगतायत की महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रितः भजन्त्यन्य मनसो ज्ञात्वा भूतादिवं दिमव्ययम्. हे पृथ्वीच्या पुत्रा, जे भ्रमित नाहीत,
जे महान आत्मे ईश्वरी स्वरूपाच्या संरक्षणाखाली आहेत ते भक्ती सेवेत पूर्णपणे गुंतलेले आहेत. कारण ते मला परमपुरुष, मूळ आणि अक्षय म्हणून ओळखतात. अक्षय ज्यांचा क्षय होत नाही, अच्युत जे च्युत नाहीत, जे अक्षर म्हणजे की ज्यांना परमेश्वर जे अचिंत्य आहेत आणि ज्यांचं अक्षय न होणं जे परमतत्व कारणाचं परम कारण ज्यांनी जाणलेलं आहे, त्या या शुद्ध भक्तीचा हे जे आहेत हे चित्रामध्ये तुम्हाला इथे ह्या अध्यायाने आपण आज समाप्ती करूया. तर हे माधवेंद्रपुरीचे हे माधवेंद्र पुरी आहेत आणि जे ईश्वरपुरीचे गुरु होते. आणि हे माधवेंद्र कसे आहेत, तर गुरु माधवेंद्र जेव्हा गोवर्धन प्रदक्षिणा करत होते आणि गोवर्धन आणि ते इतके शुद्ध भक्तीमध्ये आणि इतके रममाण होते भक्तीमध्ये की त्यांना आपल्या भुकेची सुद्धा काही तमा नव्हती, की काय खाल्लंय प्यायलंय ह्याचा सुद्धा ते विचार न करता ते गोवर्धन परिक्रमेमध्ये होते. आणि गोवर्धन परिक्रमा करून ते एका जाणी करून आपलं ध्यान तपस्या करत होते. तपस्या करता करता त्यांना स्वतःलाही जाणवत नव्हतं, परंतु त्यांच्यापाशी एक मुलगा आला आणि त्या मुलाने सांगितलं की माझ्या आईला माझी आई जाणते की कोणी अन्नाशिवाय राहू नये आणि माझ्या आईला कळलं की तुम्ही काही खाल्लेलं प्यायलेलं नाहीये, तर तुम्हाला हे लोट्यामध्ये दूध आणलेलं आहे आणि तुम्ही हे प्राशन करावं, तुम्ही हे दूध प्यावं. आणि ते माधवेंद्रपुरींना म्हणजे त्यांना लक्षात येतं की अरे हो, आपण काही खाल्लेलं नाही, परंतु या पुत्राने आपल्यासाठी दूध घेऊन आलेलं आहे आणि ते दूध हे घेतात. आणि मग तो मुलगा म्हणतो हे दुधाचं भांड मी नंतर परत घेऊन जाईन आणि हे दुधाचं भांड परत नेण्यासाठी मी परत सकाळी येईन उद्या. तर ठीक आहे असा विचार करून माधवेंद्रपुरी ते दूध घेतात आणि तिथेच थोडा वेळ निद्रा, तिथे थोडा वेळ विश्रांती घेत असतात. आणि जेव्हा ते रात्री विश्रांती घेताना त्यांच्या स्वप्नामध्ये हा मुलगा त्यांना एक प्रचिती, त्यांना एक दृश्य दिसतं ज्याच्यामध्ये चिखलातून फक्त म्हणतायत की त्यांना की मला बाहेर काढ, मला बाहेर काढ आणि मला बाहेर काढ. हे जेव्हा ते ऐकतात तेव्हा दुसऱ्या दिवशी ते बघतात तर ते भांड न्यायला तर कोणी परत आलेला नसतो, परंतु गावकऱ्यांच्या मदतीने जेव्हा ते तिथल्या जागी खणतात आणि त्यांना जी जागा दिसलेली असते, त्यांना प्रचिती आलेली असते, तिथे बघतात जाऊन तर त्यांना कृष्णाची मूर्ती मिळालेली आहे तिथे. आणि म्हणूनच ते देऊळ तिथे प्रसिद्ध आहे. श्रीनाथजीचं मला वाटतं देऊळ त्या नावाचं. तर हे श्रीनाथजीचं मंदिर तिथे प्रसिद्ध आहे. आणि अशा प्रकारे की ही शुद्ध भक्ती की ज्यांना भगवंत स्वतः अन्न, स्वतः दूध द्यायला आले. अशा प्रकारे या शुद्ध भक्तांचं की नुसतं जसं आपण काल म्हटलं की भक्तीचा सहवास, मग या सहवासाने कसं होतं की त्या वेश्येचं आपण बघितलं, त्या वेश्येच्या नुसत्या सहवासाने माधव ठाकूर, हरिदास ठाकूरांच्या सहवासाने त्या वेश्येचं परिवर्तन झालेलं आहे. असा हा शुद्ध भक्तांचा सहवास असतो. आणि अशा प्रकारे आपण इथे हा अध्यायाला अर्ध्या प्रकारे समाप्ती करतोय आणि आपण बाकीचा अध्याय पुढचं आपण उद्या बघूया. असं या शुद्ध भक्तीच्या मार्गावर जे श्रीला प्रभुपादांचं पण दिलंय की सदैव माझा महिमा जपत दृढ निश्चयाने प्रयत्न करीत माझ्या पुढे नतमस्तक होऊन हे महान आत्मे नित्य माझी भक्तिभावाने पूजा करतात. सततम कीर्तयंतो सततम सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रतः नमस्यंतश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. की मग फक्त जळी स्थळी काष्टी पाषाणी भगवंत दिसत आहेत 24/7 त्यांना भगवंत दिसत आहेत, भगवंत म्हणत नाही, पण जेव्हा ही कृष्ण भावना निर्माण होते आणि तो भावनेचा प्रसार ही दृढ भावना जेव्हा मनात होते तेव्हा ते शुद्ध भक्त भगवंत असतात. अशा प्रकारे हा अध्याय आपण आज अर्धा समाप्त करतोय आणि आपण उद्या या पुढच्या प्रवासाला जाऊया याच्या. तर कुणाला काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. आपण 5 मिनिटं आहेत, त्या 5 मिनिटांमध्ये काही प्रश्न हाताळूया. हरे कृष्ण. आहे का काही कोणाचे प्रश्न? ही प्रार्थना म्हणते वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. काही आहेत का, कोणाला शंका आहेत का? मी रेकॉर्डिंग मी स्टॉप